साहब सैयद बाबा मुर्दा आशिफ लोटेवाला, उनके नाम साहब खान सैयद मुर्दा आशिफ सैयद मोहित अब्बास शमसी ओचा, उनके नाम कराम खिताब फरमाएंगे 16 रबीउल थानी। इसी इमाम बारगाह में मेरे बिलाल से रिश्ता के देने तमाम मजलिस अदा से उनके नामदाग्रीन उलमाए कराम खिताब फरमाएंगे। दश्त में रह गई तन्हा तो वतन याद आया, पानी पे पड़ी थी जब नज़र तो हर तशनहे दहन याद आया, लेके हर चीज़ मदीना से चली थी बीबी, जब भाई की लाश पे पहुंची तो कफन याद आया। तुसा मोमिनो तुहाडे पाक रिज़्क़ च पाक बतूल दे पुत्रां दा हिस्सा है। सैयदां लत्तू मजूरा निके निके मासूम बच्चे बच्चियां वास्ते सैयदादियां वास्ते नियाज लेनी है। मैं सैयद दियां दियां तुहाडे हक दुआ करे सन, पाक मुहम्मद दी दी तुहानूं इस ताजर ते सी गरीब समझ के सैयद समझ के, मां हुसैन दी तुहानूं वसी रिज़्क देवे बाबा ते बुलंद तर सलवा। सलवात पढ़ो मोहम्मद वाले मोहम्मद इजाब मोमिनीन तुसा जानते मैं सैयदी हाँ, बानी भी हाँ और मेरा हक भी है। तुसा मेरा काम दिठे हथे जी दे विच, हथे जी एक एहसास इलाका आई उतना इमाम बारगाह बड़े जरी मुबारक उतना तैयार थी नहीं पई है। तुसा जाकरीन भी देखा है मेरे को, मदाए हुसैन भी देखा है, बड़े बड़े मदा हुसैन तो देखा है, ते जरी पाक जड़ी छत तक पहुँच चुकी है, ये मेरे भीरा भी उतना पढ़ है। ते तुसा मैं सैयद दी इमदाद करो क्योंकि 6 महीने थी के काम रुकया है, छत का काम है तकरीबन 30 लाख का खर्चा है। मैं सैयद तुसा मोमिनीन दे कोल इल्तमास करना कि बीबी पाक दी जरी वास्ते छत पाउण वास्ते मैं सैयद दी मदद करो। मौला तुहाडे रिज़्क़ च इज़ाफा फरमे सी, मौला तुहाडे मेरे बच्चों की हाथी दराज फरमे सी, मौला तुहाकू खुश रखे, मौला इन्हें साडे डाडी दे मदावखाना को भी खुश रखे। मुनीर हुसैन तुसा मोमिनो मैं सैयद हूँ, बीमार हूँ आप देख सकते हैं, बड़ी दूर से आया हूँ, खुम्स नजरियात से मेरी मदद करें, बीबी आपको आबाद साहब करेगी, सदका जकात नहीं देना, खुम्स नजरियात से मदद करना। अरकान ही
وَأَحَاطَ بِكُلِّ شَيْءٍ عِلْمًا وَهُوَ فِي مَكَانِهِ صَلَوَاتُ وَسَلَامُ عَلَيْهِ. تمام حاضرین سادات اور مومنین پاکاں دے پاک ذکر جتنا چہرے تشریف فرما ہے دعا ہے رب العالمین قدم قدم تے اجر عظیم عطا فرمائے. بانیان مجلس معاونین اور منتظمین دی سال دی محنت کریم رب اپنی بارگاہ اقدس شرف قبولیت کو پہنچائے. ویلے اے وسطیاں آستانے تالے اور چہرے تا قیامت آباد اور روشن رہیں. دعاواں دی قبولیت دا ذریعہ ہے صلوات با آواز اللہ. نظر اللہ نیاز حسین بسم اللہ سے آئی انشاءاللہ 29 ربیع الاول بستی موزا گھڑی کنڈی شاہ صاحب کے ولادے کول حاضری ہو سے اور ملک پاکستان دے سارے ذاکر ہو سے تھوڑی جی مجلس بنی جی لمبی مجلس نہیں لیکن ایک ہے جو بھائی میرے بارے سے اگر پانچ بندے ہیں چندے دی اپیل کیتی ہے تو ہوں پانچ ذاکرے تھے کوئی نہ اٹھے بڑی سمجھ گو اگر پانچ بندے چندے دی نیاز دی اپیل کیتی ہے تو ہوں کم از کم میرے بعد پانچ بندے تھے چندہ کوئی نہ کرے تو بھلا اگی تے لائن جانے تو حسین جانے سنن دے موڈے تے لگدے نہیں وے پے لیکن میں تو دو چار جملے سنے دا ہاں فضائل دے. قیامت والے دی قیامت والے دی کدا بابا جی قیامت والے دی میدان محشر وچ ایک لاکھ 24,000 نبی جا 14 صفاں کھڑیا ہو سن سلامت رہو. قیامت والے دی بابا جی مرشد اجبال قیامت والے دی میدان محشر وچ 1,24,000 نبی دیا 14 صفاں کھڑیا ہو سن تے کرسی الوہیت کریم رب نبی تے سوال کرے سے نبی تے سوال کرے سے کریم رب فرمے سے میرے نبیو تہاکو اپنے اپنے دور چ نبوت دے تاج پوا تے میں دھرتی تے بھیجا ہاں تے تہاڈے ذمے میں کچھ کم لاتے ہن ہن جو میں کنے واپس والا اے وے پوچھنا اے ہاں جو کم کرتے آئے ہو یا ایویں خالی والا اے وے جڑے جڑے کا واہ واہ سلامت رہو مولا ہی نہ تاں سلامت رہے ہائے علی سلامت رہو پر کم پورے کرے وے یا کوئی کم رہتا نہیں گیا تہاڈے ذمے بابا جی کریم رب 313 رسولوں کو 1,24,000 نبیوں کو رب نبیوں کو آخ سے او بھائی تہاڈے ذمے جو میں کوئی کم لاتے ہن وہ کم پورے کیتی کھڑو او آخ سن جی آ سائیں جی آ جی آ تے گال مک ونیا تے گال شروع نہ کرا جڑے سید بیٹھے وے تہاڈی ڈاڑی دی عظمت دی قسم ہے جن آدم تو عیسیٰ علیہ السلام تے سارے نبی آخ سن نا جو سارے کم کرتے آئے ہوں کریم رب فرمے سے کم پورے کرتے آئے ہو گواہ تا کوئی نہیں دے دینا ہے جے کو سمجھ آ گئی ہے گواہ کون منگدا پے تے کہیں تو منگدا پے گواہ کون منگدا پے تے کہیں تو منگدا پے بھائی جان کہیں تو منگدا پے 1,24,000 نبی ہیں تو کریم رب پیاہ دے موسیٰ اگر کم پورے کر رہی گواہ تا کہیں ہوی حضرت عیسیٰ علیہ السلام کو اکسے تائیں کنے گواہ کہیں نہیں حضرت نوح علیہ السلام کو اکسے تائیں کنے کریم رب فرمے سے گواہ تا گھن نہ ہو گواہ تو سن کیا سوچے جو گواہ پتہ ہی وے ہون اگر فون آوے نہ ہون اتھائی کہیں بندے کنے عام حد پر شرکی آتوں اتھائی مجلے سے ہون فون آوے نہ مرشد تے بندہ پروں پوچھے کون پڑھدا پے کون پڑھدا پے تو جاکسو شرافت باس اچھا اچھا تو سا فون بند کر دے سو والا اون دے نال پروں بیا بندہ بیٹھا ہو سے کون پڑھدا پے جہاں کال کتی ہے وہ وقت سے شرافت باس گال دوہیں دی سچی ہے پر وہ سچا ہے گواہ کہیں نہیں جو اکھی نال دے دا کہیں نہیں بیٹھا میں کوشش کرا کرے تھا تولانی مجلس تو نہیں نا دو جملے جو پڑھنے یعنی گواہ او ہوں دے سچا بائشہ ہے کہ جرا سچ بیان کرے گواہوں کو آدھیں جرا اکھی نال دیٹھی بیٹھا ہوئے رب العالمین پہ آدھے آدم تو اس رہتے سارے نبیوں کو کوئی گواہ ہی وے تا
तेजो बेड़ी ठेली आई कोई गवाह है? तुझे पुत्र की गर्दन से छुरी चलाई है कोई गवाह है? तू जो आरे दे में चिरीज गया हमें कोई गवाह ही भी? तू बल दे होई चिरखेज गया हमें कोई गवाह ही भी? सारे नबी इब्राहिम को अक्सर औखी बन गए केड़े जुलू आवाज हम दिए ओ कुर्सी उलूहियत नाल देखो वड्डे ताज दो ते एक शख्सियत है रिश्ते च मेरा पोतरा है अजमत च सरदार है मोहम्मद मुस्तफा को जुड़े है। क्या बात है, सलामत रहो भाई, सलामत रहो भाई, सलामत रहे रिश्ते। रिश्ते च मेरा पोतरा है अजमत च मेरा सरदार है जुलो मोहम्मद मुस्तफा को आते हैं कि या रसूल अल्लाह तू जोलते गवाही दे, तू जोलते गवाही दे, तू जोलते गवाही दे। हुण हजरत आदम बख्शे सही गवाही दे, हजरत नूह बख्शे सही मैं बेड़ी ठेली आई गवाही दे। मैं एक लफ्ज आखना चाहता अगर मेरी गाल तुहाडे सीने च उतरे तां गवाह उनको आदे जरा अखी नाल देखे आदम तू ईसा तई सारे नबी आदे मोहम्मद तू गवाही दे मुल्ला कोड ते बरवन के कोई इब्राहिम हाजिर नाजिर समझदे तू क्यों नहीं समझदा? क्या बात है सही, क्या बात है भाई जान, मौला ही हाथ को सलामत है, क्या बात है मौला सलामत है। बस देखो बिस्मिल्लाह पूरा पिंडाल बोले से हैदरी सारे नबी से बिस्मिल्लाह सारे नबी बानी दी हैसियत मकाम ते हाजरी हो से बानी दी हैसियत मैं हाजिर हो सा और मुल्क पाकिस्तान का हर बंदा ऐलान करेंदा खड़े चाचा सही मैं जी गुजारिश खड़ा करेंदा लंबी चौड़ी मजलिस नहीं, लंबी चौड़ी मजलिस नहीं, सारे नबी 1,24,000 नबी मोहम्मद मुस्तफा दे नूरानी तख दे सामे इवें बहां बधी खड़े हो सर हजूर आदम अलैहि सलाम तू घंटे हजरत ईसा ते सारे नबी को पुछ से खैर है वे सही औखी बन गई है, खैर ही वे सही औखी बन गई है। जिन्हें कुछ आसर सरे दापे वो भी लगे बजे कौन है सही जी सही कौन बिस्मिल्लाह सही 1,24,000 नबी 1,24,000 नबी हुण तुहाडी तवज्जो वास्ते हुण तुहाडी तवज्जो वास्ते प्यादा क्योंकि जी ये हाल चोल है मेरे को पता ही कहना जो कही हाल चोल है जे कहन भाई भला मेरी गल सुनो 1,24,000 नबी सही हजूर दे तख दे सामने हाथ बधी खड़े उसे अगजन सही औखी बन गई है कही अल्लाह गवाह मंगिए ते तुसा ओ ते गवाही दियो तुसा ओ ही वेले दुनिया च 8 अरब बंदा है ही वेले दुनिया दी आबादी कितनी है 8 अरब ए जेड़े हुण हन जेड़े अपने दादे हन ते अब्बा ते हुंदा अब्बा ते हुंदा ते अब्बे दा अब्बा ते अब्बे ते अब्बा ते अब्बा ते अब्बा ते ओ आदम अलैहि सलाम दा ही ये ते वाला अपने पुत्र ते पुत्र ते पुत्र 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 ते वाला कयामत ते कितनी बंदे हो से जम में गफीर हो से करोड़े अरबे खरबे च मखलूक खड़ी हो से नबी हाथ बदे से हजूर दे हजूर में मैदान में माशर देख से ए इवें इवें गौर करते ए ए ए इवें गौर करते देख से करोड़े अरबे बंदे दे जिब्रील ते मिकाइल लग से जी सही जी जी क्या क्या बैठे दे दो हजूर फरमे से आयना आयना जाफर तैयार व आयना अमीर हमजा मेकू लभ ते घिन लो ई पासू जाफर तैयार ई पासू अमीर हमजा लखे करोड़े बंदे विचों ए दू फरिश्ते हजरत जाफर तैयार ते अमीर हमजा को साडो सन ओ अक्सन हुजूर क्यों सडे वे मेरा आका फरमे से मैं मोहम्मद अपनी तरफों तुहा को सफीर बनाते मैदान जंग मैदान मैदान महशर च भिजेंदा पिया 1,24,000 नबीए ते औखी बन गई है अल्लाह दी अदालत च वन्या को असा मोहम्मद नुमाइंदे गवाही दे रहे हैं नबूवत दी बचा एक गवाही बिस्मिल्लाह असा गवाही दे रहे हैं मौला सलामत रखे असा गो हैदरी असा गवाही दे रहे हैं इन्हें कम वाह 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 इन्हें कम अपने दौरे पूरे किते इन्हें इब्राहिम ही पूरा काम कर रहे हैं नूही मोहम्मद मुस्तफा आप ना वेसन अपने सफीर ते एलची भेजे सन उन्हें सफीर ने ना ही लिखा होया है एक जाफर तैयार एक सरकार अमीर हमजा
ਇਵੇਂ ਜਨਾਬ ਜਾਫਰ ਤਿਆਰ ਜੋ ਲਾਸੇ ਨਾ ਤੇ ਜਿਨ੍ਹੇ ਦੀ ਗਵਾਹੀ ਦੇਵਣ ਵੇਂਦਾ ਪਿਆ ਉਸੇ ਜਿਹਦੀ ਗਵਾਹੀ ਕੋਈ ਦੇਵਣ ਵੇਂਦਾ ਪਿਆ ਹੋਵੇ ਪੱਤਾ ਹੁਣ ਕਹੋਂਦੇ ਉਹ ਆਦਮ ਬਾਬਾ ਉਹ ਚਾਚੇ ਕੁਰਾਹ ਦੇ ਦੇ ਰੋਟੀ ਖਾਧੀ ਵਧੋ ਸਾਈਂ ਯਾਨੀ ਕਿ ਜਿਹੜਾ ਗਵਾਹ ਹੋਵੇ ਨਾ ਉਹਦੀ ਇੱਜ਼ਤ ਹੁੰਦੀ ਹੈ ਮੁਕੱਦਮੇ 'ਚ ਅਤੇ ਮੁਕੱਦਮਾ ਨਬੂਅਤ ਹੈ ਅਤੇ ਨਬੀ ਅਮਦੇ ਪੈਣ ਇਬਰਾਹੀਮ ਅਕਸੇ ਆਓ ਸਿਓ ਬਿਸਮਿਲਾ ਬਿਸਮਿਲਾ ਹਜ਼ਰਤ ਨੂਹ ਅਕਸੇ ਬਿਸਮਿਲਾ ਸਾਈਂ ਬਿਸਮਿਲਾ ਨੂਹ ਦੀ ਉਮਤ ਹੈਰਾਨ ਇਬਰਾਹੀਮ ਦੀ ਉਮਤ ਹੈਰਾਨ 1,24,000 ਨਬੀ ਇੱਜ਼ਤ ਖੜੇ ਕਰਦੇ ਹੁਸੈਨ ਜਾਫਰ ਤਿਆਰ ਅਤੇ ਅਮੀਰ ਹਮਜ਼ਾ ਦੀ ਉਹਨੇ ਤਾਂ ਉਮਤ ਹੈਰਾਨ ਹੋ ਸਨ ਇੱਕ ਵੇ ਕੁਨ ਪੁੱਛਣ ਇਹ ਕੌਣ ਹੈ ਇਹ ਕੌਣ ਹੈ ਨਬੀ ਦੇ ਉਮਤੀ ਅਕਸੇ ਇੱਕ ਇਮਰਾਨ ਦਾ ਪੁੱਤਰ ਹੈ ਇੱਕ ਉਹ ਹੈ ਜੇ ਕੋ ਮੁਹੰਮਦ ਚਾਚਾ ਸਰੇ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸਮਝਾ ਹੈ ਮੇਰੀ ਗੱਲ ਅੱਜ ਸਮਝਾ ਹੈ ਅੱਜ ਇੱਕ ਬਹੁ ਵੱਡਾ ਜੁਮਲਾ ਹਜ਼ਰਤ ਇੱਕ ਜੁਮਲੇ ਦੀ ਖਾਤਰ ਉੱਚਾ ਕਰਾਂ ਭਾਈ ਜਾਨ ਸੈਯਦਾਂ ਦੇ ਇੱਕ ਜੁਮਲੇ ਦੀ ਖਾਤਰ ਉੱਚਾ ਕਰਾਂ ਉਹ ਵੇਲੇ ਕੌਮ ਸ਼ੀਆ ਕਰੋੜੇ 'ਚ ਖੜੀ ਹੋ ਸੇ ਇੱਕ ਬੇਕੂ ਅਕਸਨ ਯਾਰ ਇਹ ਨਵੀਂ ਗੱਲ ਹੈ ਇਹ ਨਵੀਂ ਗੱਲ ਹੈ ਹੈ ਸਹੀ ਅਸਾਂ ਸੈਯਦਾਂ ਤੁਸਾਂ ਕੋਲ ਪੁੱਛੂ ਇਹਦੇ ਸਾਹ ਕਹਿੰਦੇ ਅਸਾਂ ਇੱਕ ਬੇਕੂ ਖੜੇ ਪੁੱਜੇ ਹੋ ਸੂੰ ਯਾਰ ਔਖੇ ਟਾਈਮ 'ਚ ਖੈਬਰ 'ਚ ਅਲੀ ਕੁ ਸਜੇਸ ਪੀਰ ਅਲਮ 'ਚ ਅਲੀ ਕੁ ਸਜੇਸ ਖੰਦਾ ਕੇ 'ਚ ਅਲੀ ਕੁ ਸਜੇਸ ਇਹ ਔਖੇ ਟਾਈਮ ਯਾ ਅਲੀ ਤੇ ਸੌਖੇ ਟਾਈਮ ਚਾਚੇ ਕੋ ਭੇਜਦਾ ਪਏ ਹਾਂ ਤੇ ਅੱਜ ਹੀ ਅਲੀ ਕੋ ਭੇਜੇ ਤਾਂ ਕਿ ਦੁਨੀਆ ਦੇਖੇ ਇਬਰਾਹੀਮੀ ਅਲੀ ਦਾ ਮੁਹਤਾਜ ਹੈ ਨੂਹੀ ਅਲੀ ਦਾ ਰਾਖੜਾ ਦੇਖਦੇ 1,24,000 ਨਬੀਏ ਦਾ ਉਮਤਾ ਅਲੀ ਲਜਪਾਲ ਦੀ ਅਜ਼ਮਤ ਦੇਖੇ ਨਾ ਮੁਨਾਫਿਕ ਸੜੇ ਨਾ ਤੇ ਮੂਮਿਨ ਠਰੇ ਨਾ ਯਾ ਰਸੂਲ ਅੱਲਾ ਔਖੇ ਟਾਈਮ ਤਾਂ ਅਲੀ ਕੋ ਸੰਗੀ ਸੌਖੇ ਟਾਈਮ ਜਾਫਰ ਤਿਆਰ ਅੱਜ ਅਲੀ ਕੋ ਕਿਉਂ ਨਾ ਭੇਜਦਾ ਅੱਜ ਆਵਾਜ਼ਮ ਦੀ ਸ਼ਰਾਫਤ ਜਹਾਲਤ ਨਾ ਕਿੰਦਾ ਇਹ ਤੁਹਾਡੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੀ ਅਦਾਲਤ ਨਹੀਂ ਇਹ ਉੱਥੋਂ ਦੀ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਨਹੀਂ ਇਹ ਤੌਹੀਦ ਦੀ ਅਦਾਲਤ ਹੈ ਮਤਾਂ ਨਬੀਏ ਕੋਲ ਫਾਰਗ ਥੀ ਤੇ ਅੱਲਾ ਮੈਂ ਜੋ ਸਿੱਧਾ ਥੀ ਵੇ ਐ ਮੁਹੰਮਦ ਤੇ ਕੋ ਜੋ 23 ਸਾਲ ਨਬੂਆ ਦਾ ਤਾਜ ਪਾਇਆ ਹਮ ਕੋਈ ਤੇਰੇ ਜ਼ਿੰਮੇ ਕੰਮ ਹਨ ਪੂਰੇ ਕਰ ਰਹੀ ਤੇ ਆਖੀ ਜਾ ਕਰ ਰਹਾ ਆਪ ਸਾ ਤਾਂ ਸਹੀ ਮਤਾਂ ਮੈਂ ਤੂੰ ਆ ਕੇ ਮੁਹੰਮਦ ਗਵਾਹ ਕੇ ਨਾ ਹਾਏ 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 ਮਤਾਂ ਮੈਂ ਕੋ ਸਲਾਮਤ ਰਹੋ ਮੌਲਾ ਸਲਾਮਤ ਰੱਖੇ ਸਲਾਮਤ ਰਹੋ ਵਸਦੇ ਰਹੋ ਮੌਲਾ ਤੋਂ ਸਲਾਮਤ ਮੈਂ ਇਹੋ ਲਫ਼ਜ਼ ਪੜਨਾ ਸੀ ਮੌਲਾ ਤੋਂ ਸਲਾਮਤ 1,00,000 ਬਿਸਮਿਲ੍ਲਾ 1,24,000 ਨਬੀਏ ਦੀ ਨਬੂਅਤ ਰਸੂਲ ਦੇ ਨੁਮਾਇੰਦੇ ਬੱਚੇ ਸਨ ਮਤਾਂ ਅੱਲਾਹ ਮੇਕੂਆ ਕਿ ਮੁਹੰਮਦ ਤੇਰੇ ਜ਼ਿੰਮੇ ਕੋਈ ਕੰਮ ਹਨ ਤੇ ਮੈਂ ਅੱਖਾਂ ਪੂਰੇ ਕਰ ਰਿਹਾ ਤੇ ਆਖੇ ਗਵਾਹ ਗਿੰਦਾ ਇਹ ਕੋ ਹੀ ਸੰਗੇ ਬਿਠਾਈ ਬੈਠਾ ਜੋ ਮੈਂ ਤੇ ਔਖੀ ਬਣੀ ਤਾਂ ਇਹ ਗਵਾਹੀ ਦੇ ਸਕ ਇਹ ਕੋ ਆਪਣੇ ਨਾਲ ਹੀ ਸੰਗੇ ਬਿਠਾਈ ਬੈਠਾ ਮੈਂ ਇੱਕ ਕਿਤਾਬ ਹੈ ਭਾਈ ਅਹਿਲ ਸੁਨਤ ਦੀ ਜੇ ਕੋ ਲਿਖਣ ਲਈ ਦਿਨਾ ਹੈ ਅਲਾਮਾ ਮੁਬੀਨ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦਾ ਆਲਮ ਬਾਬਾ ਜੀ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦਾ ਆਲਮ ਹੈ ਅਲਾਮਾ ਮੁਬੀਨ ਉਹਨੇ ਇੱਕ ਜੁਮਲਾ ਲਿਖਿਆ ਉਹ ਆਖੇ ਜਿਹੜੇ ਵੇਲੇ ਅਸਗਰ ਕੋ ਪਾਣੀ ਪਿਲਾਵਣ ਵੇਂਦਾ ਪਿਆ ਹਾ ਅਸਗਰ ਅਬਾ ਦੇ ਬਾਹਰੋਂ ਹਾ ਉਹ ਆਖੇ ਜਿਹੜਾ ਪਾਣੀ ਪਿਲਾ ਤੇ ਵੱਲੇ ਬਤੂਲ ਦਾ ਪੁੱਤਰ ਆਪਣਾ ਬਾਲ ਲੁਕਾਈ ਵਗਾ ਪਾਣੀ ਪਿਲਾ ਤੇ ਵੱਲੇ ਹੁਸੈਨ ਅਲੀ ਅਸਗਰ ਕੋ ਅਬਾ ਦੇ ਅੰਦਰੋਂ ਲੁਕਾਈ ਵਧਾ ਉਹ ਨਾਵੇਂ ਖੈਮੇ ਦੇ ਵਿੱਚ 1,64 ਸਾਲ ਦੀ ਬੱਚੀ ਬਰਾਮਦ ਥਈ ਹੈ ਜਿਹੜੀ ਦੌੜਦੀ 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 ਪਿਓ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਆ ਖੜੀਏ ਨਿੱਕੇ ਨਿੱਕੇ ਹੱਥ ਬਾਤੇ ਆਖਿਆ ਹੈ ਬਾਬਾ ਇਹ ਮੇਰੇ ਫਿਰਾਕ ਜੋ ਚਾਹ ਗਿਆ ਮੈਂ ਪਾਣੀ ਪਿਲਾਇਆ ਸੁਨੀ ਆਲਮ ਦੀਨ ਆਪਣੇ ਰੰਗ 'ਚ ਲਿਖੇ ਹੁਸੈਨ ਸੋਚੇ ਮਤਲਬ ਭੇਣ ਕੋ ਫਿਰਾ ਦੀ ਮੌਤ ਦੱਸਾਂ ਅਤੇ ਮੇਰੇ ਕੋ ਜਨਾਜ਼ੇ ਡੂ ਚਾਵਣੇ ਪਏ ਵਨ ਮੇਰੇ ਮੌਲਾ ਬੜੇ ਆਰਿਫਾਨਾ ਰੰਗ 'ਚ ਫਰਮਾਏ ਹਾਂ ਮੇਰੀ ਧੀ ਜਿਵੇਂ ਨਸੀਬ ਹਾ ਅਲੀ ਅਸਗਰ ਦਾ ਉਵੇਂ ਪਾਣੀ ਪੀਏ ਜਿਵੇਂ ਨਸੀਬ ਹਾ ਇਹ ਜੁਮਲਾ ਸੁਣ ਸੋ ਤੁਵੇਂ ਨਾ ਜਿਵੇਂ ਅਹਿਲ ਸੁਨਤ ਦੇ ਰਾਈਟਰ ਦਾ ਮਿਜ਼ਾਜ ਹਾ ਉਹਦਾ ਮਿਜ਼ਾਜ ਬਿਆਨ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ ਉਹ ਆਖੇ ਹੁਸੈਨ ਸੋਚੇ ਜੋ ਭੇਣ ਕੋ ਫਿਰਾ ਦੀ ਮੌਤ ਦੀ ਇਤਲਾ ਜੰਗਲ 'ਚ ਨਾ ਦੇਵਾਂ ਹਾ ਮੇਰੀ ਧੀ ਜਿਵੇਂ ਨਸੀਬ ਹੱਸ ਪਾਣੀ ਪੀਏ ਸੁਨੀ ਆਲਮ ਲਿਖਦੇ ਬੱਚੀ ਸਮਝੇ ਉਹ 64 ਸਾਲਾਂ ਦੀ ਬੱਚੀ ਸਮਝੇ ਅੱਬੇ ਪਾਣੀ ਮੰਗੇ ਉਮਤ ਦਿੱਤੇ ਅਤੇ ਅਸਗਰ ਪੀਤੇ ਉਹ ਅੱਜ ਕਿਆਮਤ ਦਾ ਵੇਲਾ ਹਾ ਜਦਾਂ ਬੱਚੀ ਸਮਝੇ ਜੋ ਅਸਗਰ ਪਾਣੀ ਪੀਏ ਕੰਡ ਕਰਦੇ ਅੱਗੇ ਬਾਬਾ
वाह सन एक ठिचली दह मुहर्रम को ए राज खुल गए तूने इमाम ही हमे पुत्र ज्यादा प्यारा हवे धी थोड़ी प्यारी हवे बचड़ी किवे आवाज आंदी है जह उमती असगर वास्ते पानी दिता हा रुको आके हा चा खैमे जी मेरी छोटी धी भी खड़ी है रुको आके हा चा खैमे दे विच मेरी चौं साले दी धी भी है जह तेरे पुत्र दा हया कि ते तेरी धी दा इतरा निकले हा रुको आके हा चा वाह वाह मेरा वतन है भाई मेरी मजलिस हो गई इमाम ही हमें पुत्र ज्यादा प्यारा हवे बाबा जय मुसलमान असगर किते पामे दिते रुकवा के हा चा एक जाम पी आई दे खैमे च मेरी धी खड़ी है बाबा जे असगर को दे समय पूरे वेहा छेरा हो जदा ला ते टुरिए या आसमान को रुका डठे जेड़ा असगर दी लाश रोते आ डठे हुसैन पढ़े त लिखया करहा हुसैन जेड़ी कायनात बचाई खरे ना उहा कायनात उजड़ वेसी बच्ची को सड इको राजी कर हुसैन इने बेटे जी में नमाजी तशहुद च बांधे आवाज आंदी हो जदा छेड़ा ना ला आ दे असगर पानी पीता की में है तारीख आंदी बेला कयामत हा फिरात जनाजे तू भेन जो चादर पीउ दी हटाइए चोले दे उते दिखेस के रंग लाल हा रोटी आदे बाबा नहरे फुरात दे पानी दा रंग लाल है आवाज आंदी है मेरी धी चोला नी थई ते गल्ला नी भी दिखा रावी आदे गल्ला देखे ता जोबे हा मिनाल ओजने एलाल ओजन बाबा जी ए कोई जान वाले दा मजमा है या सारी रियासत दा मजमा है मैं भी देखदा खड़ा कि मुल्क पाकिस्तान दे विचों मुख्तलिफ इलाके विचों मुकानी आए होए मैं बानी दी हैसियत अपनी जिम्मेवारी निभेदी होए मैं मुख्तसर जिहा जुमला पढ़ी खड़ा लेकिन इजहाद होते मैं देखदा खड़ा कि हुसैन दे सुन्नी आजादारी आए बैठे हुसैन दे शी आजादारी आए बैठे इजहाद होते सैयदी आए बैठे मैं जनाब असगर दा एक जुमला पढ़े ई जनाब अली असगर दे जुमले दे विच भाई जान ई पूरे पिंडाल विच जेड़े सुन्नी बैठे अज उन्हें ते सवाल करेंदा जेड़े शिया बैठे उन्हें ते भी सवाल करेंदा जेड़े सैयद बैठे उन्हें ते भी सवाल करेंदा मैं को जवाब दियो सुन्नी भिराई शिया ते सैयदी जेड़ा सुन्नी बैठे ओ मेको अपना मेहमान चा समझे जेड़ा सुन्नी इलाका ही सुन्नी फिरा बैठे ओ मेको मेहमान चा समझे जेड़े हजारे दी तादाद शिया बैठे वे मेको हुसैन दा खाकर समझो ते जेड़े सैयद बैठे वे तुहाडी बानी दा बाला मेको सैदो तू सही जवाब दियो जेड़े सुन्नी फिराओ तू सही जवाब दियो मेको शिया फिराई जवाब देवे वसदे शहरां विचों आए बैठे वे वसदे वस्तियां विचों आए बैठे वे अज मसाइब अली असगर दी शहादत दे मौके ते ए इवें झोली चाते दुआ पिया मंगदा शाला तुहाडे शहर वसदे रहे शाला तुहाडे वस्तियां दी खैर होवे लेकिन अज सवाल करना चाहदा अगर तुहाडे इलाके अमाड गमाड कजिए थीवे त वेदे वे फौत की थीवे त वेदे वे अगर फौत की थीवे ते वेदे वे त मेरा सवाल ए है कोई जिंदगी च पंज कजिए ते गया होसे कोई 10 कजिए ते गया होसे जेड़े चिट्टी दाड़ियां दा आजादार बैठे ए सैकड़ां ते हजारां फौत के ते गए होसे अज मेरा सवाल ए है कि जिंदगी तुसां कोई ऐसा कजिया दिखे तुसां तड्डे ते बैठे होवो ते मर वणण वाले दे पियो आ क्या होवे तुसां तड्डे ते बहो मेरा पुत्र मर गए मैं पुत्र दी कब्र बनाईया तुसा कोई ऐसा कजिया दिखे के पुत्र मरे ते पियो कब्र बनावे नहीं ते सैदो तुहाडी दाड़ी ते टुटे पसले दी कसम है असगर ओ गरीब है कब्र पियो बनाईए जनाजा मां चई गई हाई कब्र पियो बनाईए जनाजा मां चई गई हाई आ जई मेरे सामने इदे चेहरे ते मिट्टी ना पा तू सहारा दा लाल है मैदान ही दी शामी ने मोहतरम अब आपके सामने सैयद उल जाकिर सैयद मुनव्वर मेहदी शाह साहब